जिल्हा परिषद अहमदनगर आयोजित मिशन आरंभ शिष्यवृत्ती इयत्ता 8वी आजच्या ऑनलाईन क्लासमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण बुद्धिमत्ताचा असणे या विषयातील सांकेतिक भाषा या घटकातील आकृत्या हा उपघट घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून शिवाजी गायकवाड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदुर्की खुर्द तालुका राहता हे मार्गदर्शन करणार आहेत. मी गायकवाड सर विनंती करतो आजचा घटक सुरू करावा. गायकवाड सर. धन्यवाद पुरी सर, आवाज येतोय? आवाज येतोय सगळ्यांना? हा येतो येतो सर. ओके, सुरुवातीला मी जिल्हा स्तर त्याचप्रमाणे तालुका स्तरावरील मिशन आरंभ यासाठी कष्ट घेत असलेल्या सर्वांचे स्वागत करतो आणि आपल्या घटकाला या ठिकाणी सुरुवात करूया. आपल्या घटकाचं नाव आहे सांकेतिक भाषा. आता सुरुवातीला आपण सांकेतिक भाषा या शब्दाचा अर्थ समजून घेऊया. आता मी सांगितल्याप्रमाणे की सर्वजण 8वीचे विद्यार्थी आहेत, की आत्ता 5वीला ज्यांचं सांकेतिक भाषा हे चॅप्टर ज्यांचा क्लिअर झालेला आहे त्यांच्यासाठी अजिबात अवघड नाही, परंतु तरीसुद्धा 8वीला काठिण्य पातळी वाढत असल्यामुळे आपल्याला या घटकाचा अभ्यास करणे गरजेचं आहे. सांकेतिक भाषा याचा सुरुवातीला अर्थ समजून घेऊया. सांकेतिक भाषा म्हणजे कोड लँग्वेज. आता कोड लँग्वेजचा वापर कशासाठी करायचे? सुरुवातीला जुन्या काळामध्ये बऱ्याच मुलांनी जुने पिक्चर पाहिले असतील का, त्यामध्ये एखादा नकाशा गुप्त खजिना असेल किंवा गुप्त एखादी वस्तू ठेवलेली असेल तर त्या वस्तूपर्यंत पोहोचण्यासाठी त्या खजिन्यापर्यंत पोहोचण्यासाठी एखादा मॅप असायचा आणि त्याच्यामध्ये असे काही कोड लँग्वेज म्हणजे काही शब्दांचा वापर केलेला असायचा, पण ते शब्द फक्त ज्या लोकांना माहीत आहेत तेच लोक त्यापर्यंत त्या खजिन्यापर्यंत किंवा त्या गोष्टीपर्यंत पोहोचू शकत होते. इतर माणसाला त्या शब्दांचा अर्थ लागत नसायचा. म्हणजे एखादी माहिती किंवा एखादा संदेश आहे तो इतरांना कळून द्यायचा नाही आणि आपल्याला पाहिजे असेल त्याच व्यक्तीच्या हातात तो पडावा, यासाठी त्या माहितीचे रूपांतर हे सांकेतिक भाषेत म्हणजेच कोड लँग्वेजमध्ये केलेले असायचे आणि त्या आधारे त्याला ती माहिती किंवा संदेश याचा उलगडा करता यायचा. दुसऱ्याच्या हातात जर ती माहिती पडली तर त्याला जे सांगायचंय ते फक्त ज्याच्या हातात पडणार आहे फक्त त्याला ती कोड लँग्वेज समजत असते, त्यामुळे इतरांना मात्र जरी त्याला एखादी गोष्ट सापडली किंवा तो कागद हातामध्ये पडला त्याच्यामधली भाषा पाहून त्याला त्या गोष्टीचा उलगडा कधीच करता येत नसायचा. म्हणजे जुन्या काळापासून बऱ्याच मुलांनी बादशाह पिक्चर पाहिलेला असतो, बादशाह पिक्चरमध्ये तो हिरो जो असतो तो ज्यावेळी दुसऱ्या देशामध्ये जातो म्हणजे त्याला त्याच्या लोकांना भेटायचंय, परंतु तो काय करायचा, तिथं गेल्यानंतर एका माणसाच्या जरी उभा राहायचा आणि मग म्हणायचा मग बादशाह, समजा पुढच्याने जर त्याचं उत्तर त्याच पद्धतीने दिलं, समजा बेगम असेल म्हणजे याचा कोडवर्ड असेल बादशाह आणि पुढच्याचा असेल समजा बेगम, तर जो व्यक्ती बादशाह म्हणल आणि त्याच्या शेजारचा व्यक्ती जर त्याला बेगम म्हटलं तर त्यांची ओळख वाटायची आणि एखाद्या दुसऱ्या व्यक्ती समजा शेजारी तो उभा राहिला तो बादशाह म्हटला. त्या पिक्चरमध्ये अशी गंमत दाखवलेली आहे की तो बादशाह म्हटला की पुढच्याला काहीच कळत नसायचं, तो बादशाह म्हणायचा किंवा इतर शब्द काहीतरी म्हणायचा, नमस्ते गुड मॉर्निंग असं काहीतरी म्हणायचा, परंतु दुसऱ्याला ज्यावेळेस बादशाह म्हटल्यानंतर पुढचा माणूस बेगम म्हणेल तरच त्याला ती ओळख पाठायची आणि त्याचं काम ज्या व्यक्तीकडे आहे ती व्यक्ती त्याला भेटायची. म्हणजे अशी ही कोड लँग्वेज आहे आणि याचाच वापर आपल्याला या अभ्यासक्रमामध्ये आलेला आहे. इयत्ता 5वी त्यामध्ये थोडी काठिण्य पातळी कमी होती, आता 8वीला थोडी काठिण्य पातळी वाढवलेली आहे. बाकी ज्यांची 5वीला सांकेतिक भाषा हा घटक क्लिअर झालेला असेल त्यांना मला असं वाटतंय
की काहीच अडचण येणार नाही. या सांकेतिक भाषेमध्ये पाच उपघटकांचा समावेश होत आहे. पहिला घटक आहे अंकांसाठी अंक, म्हणजे काही अंक दिलेले असतील, 3 अंक, 4 अंक, 5 अंक, त्याच्यासाठी दुसरे अंक दिलेले असतात आणि आपल्याला त्या प्रत्येक अंकाशी ते पडताळून पाहून म्हणजे त्याचा काय संबंध आहे तो संबंध लावून मग तसाच अंक दुसरा दिलेला असतो आणि मग त्याचं उत्तर पहिल्याचा आणि दुसऱ्याचा जसा संबंध आहे तसाच तिसऱ्याचा आपल्याला चौथ्याबरोबर संबंध लावायचा असतो. त्याचप्रमाणे दुसरा उपघटक आहे अक्षरांसाठी अंक, म्हणजे तिथं अक्षरं दिलेले असतील, मराठी अंक मराठी अक्षरं असतील किंवा इंग्रजी पण अक्षरं असतील, तर त्याच्यासाठी अंकांचा वापर केलेला असतो. मग ते सुद्धा आपल्याला त्यांचा संबंध शोधायचा असतो, म्हणजे पहिल्याचा दुसऱ्याशी जो संबंध असेल तोच आपल्याला जो आपल्याला प्रश्न दिलेला आहे त्याचा त्या पर्यायाशी संबंध लावायचा असतो. त्यानंतर तिसरा उपघटक आहे अक्षरांसाठी चिन्ह. आता कोड लँग्वेजमध्ये काही अक्षर आहेत पण त्याच्यासाठी चिन्ह दिलेले असतात. मला असं वाटतं चौथीच्या का पाचवीच्या पुस्तकामध्ये आहेत, म्हणजे ते चिन्ह दिलेले आहेत, म्हणजे एका अक्षरासाठी कोणतं चिन्ह आहे, म्हणजे आपल्या जागरण गोंधळामध्ये काही लोक असे करतात का, इकडून एखादा माणूस काय करतो तो चिन्हानुसार एखाद्याचं नाव एखाद्याला विचारतो नाव आणि त्याचं नाव हे सगळ्या लोकांना सांगायचं, मग तो हळूच विचारतो आणि त्या पलीकडच्या माणसाला तो चिन्हाद्वारे किंवा हावभावाद्वारे त्याचं नाव सांगतो आणि पुढचा माणूस बरोबर हे नाव ओळखतो. अशा प्रकारे तो हावभाव म्हणजे आपल्या अवयवाद्वारे तो चिन्ह तयार करत असतो आणि यामध्ये चिन्ह दिलेले असतात. आणि मग अक्षरांसाठी चिन्ह हा एक उपघटक आहे. त्यानंतर अंक दिलेले असतील अंकासाठी सुद्धा चिन्हांचा वापर केलेला असतो. आणि पाचवा उपघटक आहे अक्षरांसाठी अक्षरे. यामध्ये मराठी अक्षरांसाठी मराठी अक्षरे असतील किंवा मराठी इंग्रजी अक्षरांसाठी इंग्रजी अक्षरे असतील किंवा मराठीसाठी इंग्रजी इंग्रजीसाठी मराठी, अशा कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी आपल्याला सांकेतिक भाषेमध्ये एखादं उदाहरण येऊ शकतं. आणि त्या सांकेतिक अक्षरांचा किंवा या अंकांचा आपल्याला उलगडा करायचा असतो आणि मग उलगडा झाल्यानंतरच मग आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे मूळ अक्षरे अंकचिन्ह हे ओळखायची असतात. म्हणजे आता शेवटचे म्हणजे मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की मूळ अंक आणि सांकेतिक अंक आपल्याला जे दिलेले मूळ अंक आणि त्याच्याऐवजी जे सांकेतिक अंक किंवा सांकेतिक चिन्ह असतील त्यांच्यातला आपण फरक पाहणे गरजेचं आहे. आपल्याला तो फरक समजला की आपल्याला त्याचं उत्तर सहजासहजी लक्षात येतं. अशा प्रकारे ही सांकेतिक भाषा आपल्याला हा घटक घ्यायचा आहे. खरं तर एक ट्रिक जर सांगितली तर 5 मिनिटांमध्ये आपल्या लक्षात येईल, फक्त आपण एक लक्षात ठेवायचं आहे. आता उदाहरणामध्ये ते सांगणार आहे. एक संख्या आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि कोणकोणत्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. एक संख्या व तिची सांकेतिक संख्या आपल्याला उदाहरणामध्ये दिलेली असते. आपल्याला पहिला मुद्दा घेतोय आपण अंकासाठी अंक, म्हणजे अंकासाठी किंवा संख्येसाठी आपल्याला संख्या दिलेली असते, अंकासाठी अंक दिलेले असतात, त्यामध्ये कोणत्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं तर संख्या आणि तिची सांकेतिक संख्या दिलेली असते आणि त्यावरून विचारलेल्या संख्येची सांकेतिक भाषेतील आपल्याला दुसरी संख्या शोधायची असते. म्हणजे आपल्याला महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो अंकांचा क्रम लक्षात घेणे गरजेचे आहे. आता या उदाहरणामध्ये कधी कधी अंकांची अदलाबदल केलेली असते, त्यामध्ये अंक कधी कधी काही कमी केलेले असतात, मायनस केलेले असतात, काही अंक हे जास्त प्लस केलेले असतात,
काही गुणाकारात पटीमध्ये असतात, म्हणजे आपल्याला तो जो बदल केलेला आहे आपण सांकेतिक भाषेमध्ये तो ओळखायचा आहे, तो ते अंक कितीने कमी झालेत, कितीने जास्त झालेत, किंवा अंकामध्ये कितीने फरक पडला आहे। त्यामध्ये आणखी एक मुद्दा आहे, तिची वर्गसंख्या असू शकते, म्हणजे आपल्याला सुरुवातीला वर्गसंख्या, घनसंख्या, त्रिकोणी संख्या, मूळ संख्या या सगळ्या संख्यांचा सुरुवातीला अभ्यास पाहिजे। त्याचप्रमाणे ए बी सी डी ही जी आहे त्या झेडपर्यंत आपल्याला त्या अक्षरांचा क्रमांक सुद्धा लक्षात येणं गरजेचं आहे। त्याच्यासाठी आपल्याला हे वर्णमाला पाहण्याची गरज पडायला नकोय। म्हणजे वर्गसंख्या घनसंख्या करून त्या संख्येमध्ये काही अंक मिळवलेले असतात, कधी कधी नुसती वर्गसंख्या नाही किंवा नुसतीच घनसंख्या दिलेली नसते, तर त्याच्यामध्ये वर्गसंख्या त्याच्यामध्ये एखादा अंक मिळवलेला असतो किंवा एखादा अंक वजा केलेला असतो किंवा त्याचा गुणाकार केलेला असतो, आणि गुणाकार करून एखादी संख्या आलेली असते आणि मग आपल्याला त्याचा तो बदल जो असतो अंकांचा, तो अंकामध्ये असणारा फरक तो लक्षात घेऊनच आपल्याला उत्तराकडे जायचं असतं, आणि कधी कधी अंकांची किंवा त्या संख्येची पट सुद्धा दिलेली असते। तर अशा या गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं तर आपल्याला सर्व उदाहरणं जे या घटकावर येतात हे हास्य मार्क असतात आपले, हे जायला नको आहे। फक्त एक दोन गोष्टी काय लक्षात ठेवायच्या, आता मी उदाहरण घेता घेता सांगणार आहे। आता आपण उदाहरणाला सुरुवात करूया, या गोष्टी आपल्याला समजल्या असतील। आता पहिलं उदाहरण आहे 257, 257 ही संख्या सांकेतिक भाषेत 752 म्हणजे 752 अशी लिहितात, तर 519 म्हणजे 519 ही संख्या कशी लिहाल। आता हे एकदम सोपं उदाहरण सांगते, पाचवी किंवा चौथी तिसरीच्या स्तरावरचं उदाहरण आहे, फक्त आपल्याला याचा यानंतर आपण थोडं काठिण्य पातळी थोडी वाढवणार आहोत। आता सुरुवातीचे याच्यामध्ये अंकांची आदला बदल झालेली, आपण जर नीट त्या संख्या फक्त काय करायचंय, आपण त्या संख्या जर अशा असतील तर त्या संख्या अशा न मांडता आपण काय करतो 257 त्याच्या पुढे म्हणतो, याला म्हणतात 752, तर 519 किती। तर मला असं म्हणायचं की त्या संख्या अशा समोर लिहिण्यापेक्षा आपण काय करा, त्या संख्या एका खाली एक लिहा, म्हणजे कशा याच्यापेक्षा काय करा 257 257 त्याला सांकेतिक भाषेत काय म्हटले 752 त्याच्या खाली लिहा ती संख्या। तर 519 या संख्येसाठी कोणती सांकेतिक संख्या असेल। मग आता आपण जर अंक आणि त्याचा सांकेतिक अंक याच्याकडे जर लक्ष दिलं तर आपल्याला लगेच लक्षात येते की इथं अंकांची आदला बदल झाली, पहिला अंक शेवटी गेलाय, दुसरा आहे तिथंच आहे, आणि तिसरा अंक जो आहे तो पहिल्या स्थानी आलेला आहे, म्हणजे फक्त अंकांची आदला बदल झालेली आहे। मग इथं सुद्धा आपण काय करू शकतो, 519915 म्हणजे या अंकांचा क्रम लक्षात घेणं गरजेचं आहे। अशा प्रकारचं हे सोपं उदाहरण आहे। त्यानंतर दुसरं जे उदाहरण आहे ते अंकामधील फरक। आता अंकामध्ये काय फरक पडतोय पाहू आपण, एका सांकेतिक भाषेत 8156 ही संख्या 9065 अशी लिहितात, तर 4723 ही संख्या आपण सांकेतिक भाषेमध्ये कशी लिहाल। तर मी सांगितलं तसं समोर लिहू नका, या संख्या काय करा, त्याची सांकेतिक समजा ही कोणती संख्या दिलेली आहे 8156, थोड्या लांब लांब लिहा एकदम चिकटून लिहिण्यापेक्षा, आणि त्याच्या थोडा अंतर सोडून त्याची सांकेतिक भाषेतील संख्या त्याच्या खाली लिहा 9065। आता याच्यामध्ये काय फरक दिसते, प्रत्येक अंकामध्ये आपण फरक करूयात, आणि तर 4723 ला
काय म्हणायचं हे आपण नंतर लिहू. आधी आपल्याला या संख्येमधील अंकांचा आणि सांकेतिक भाषेतील अंकांमध्ये काय फरक पडतोय हे पाहून घ्यायचं. जर आता नीट लक्ष दिलं तर काय दिसते, तर इथं हा एक प्लस झाला, आठ आणि एक नऊ झाले, इथं एक झिरो झालाय म्हणजे इथं एक मायनस झालाय, परत इथं पाच आणि एकचा एक प्लस झाला आणि इथं परत एक मायनस झालेला आहे. म्हणजे सांकेतिक भाषेमध्ये एक अंक एकाडेक प्लस मायनस असा एक एक झालेला आहे. मग एकदा याचा संबंध समजला की आपल्याला उत्तराचा सुद्धा संबंध लगेच करता येतो. मग चार सात दोन तीन इथं सुद्धा पहिल्या संख्येमध्ये एक प्लस केला पाच आले, दुसऱ्यामधून एक मायनस केला सहा आले, तिसऱ्यामध्ये परत एक प्लस केला तर इथं तीन येतात आणि चौथ्यामध्ये एक मायनस केला दोन आले, म्हणजे आपले उत्तर पाच सहा तीन दोन 5632 असं आलेलं आहे. म्हणजे अशाही प्रकारचे गणित उदाहरणे आपल्या परीक्षेमध्ये येऊ शकतात. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे 864. ही संख्या 525 अशी लिहितात. आता मी पूर्ण काही लिहिलेलं उदाहरण एका सांकेतिक भाषेत 864 ही संख्या 525 अशी लिहितात, तर 749 ही संख्या आपण सांकेतिक भाषेत कशी लिहाल. तर यामध्ये आपल्याला उत्तर तुम्हाला सांगितलं तसं ते एका खाली एक घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल. असं जर आपण विचार करत राहिलो तर थोडं कन्फ्यूज होऊ शकतो किंवा थोडा वेळ लागेल आपल्याला. तर एका खाली एक संख्या घेतले की आपल्याला लगेच लक्षात येईल 864525. आता सर्व हुशार विद्यार्थी आहेत त्यांना, त्याच्यामुळे मला असं वाटतं सगळ्यांना लगेच लक्षात आलं असेल. आता इथं काय दिसतंय 864. आता बरेच मुलं काय करतील, इथं अरे तीन कमी झाले, इथे चार कमी झाले, इथे एक वाढला, म्हणजे तीन मायनस झाले, इकडे चार मायनस झाले आणि इथे एक प्लस झाला. आणि मग आपण तसंच करू इथं पण 749. आणि तसं जर करायला गेलो तर काय होतंय पहा, पहिल्याला आपण एक तीन मायनस केले इथं आले चार, पुढच्या संख्येला चार मायनस केले तर आला शून्य आणि इथं एक प्लस केला तर काय होईल, इथं दहा येतील आणि कोणताही पर्याय त्या प्रकारचा नाही. आपल्या वर्गसंख्या आणि घनसंख्या जर पाठ असतील तर बऱ्याच ठिकाणी आपण काय करायचंय ती संख्या दिसते का हे पाहायचं. आता इथं लगेच लक्ष देते इथं आठ आहे, पुढे सहा चार म्हणजे 64 आहे बाकी, म्हणजे आठचा वर्ग 64, आठ सहा चार हा आठचा वर्ग दिलेला आहे इथं आणि दुसरी संख्या सुद्धा त्याचा कोड वर्ड आहे 525 म्हणजे पाचचा आठचा वर्ग आणि त्याच्या पुढे पाचचा वर्ग दिलाय. मग याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय करायचंय त्याचा 749. इथं पण काय झाले 7 वर्ग 49 झाले. मग पर्यायामध्ये आपण शोधू शकतो इथं 4 वर्ग दिलाय का नाही, इथं 6 वर्ग 64 नाही, 8 वर्ग 81 नाही, हा पण 3 वर्ग मात्र 9 आहे म्हणून 39 हे त्याचं उत्तर येत आहे. म्हणजे आपण असा विचार केला नसेल की इथं तीन अंकीला सांकेतिक भाषेमध्ये 3 अंकी आहे, इथं पण 3 अंकीला 3 अंकीच येऊ शकतात. बरेच मुलं असे फसू शकतात आणि जो पर्याय आहे तो मात्र आपल्याकडून राहून जाऊ शकतो किंवा चुकू शकतो. आता समजा हेच उदाहरण दुसऱ्या पद्धतीने आले. आता इथं हेच उदाहरण हेच आहे, फक्त त्याचे पर्याय बदलले, पर्याय हे नाही. आता पर्याय मी बदलवले 864 ही संख्या परत लिहून घेऊ आपण 864 ही संख्या 525 अशी लिहिली, तर 7 49
ही संख्या कशी द्यायची. आता याचा पर्यायाचा विचार केला इथं पण 8 चा वर्ग 64 5 चा वर्ग 25 7 चा वर्ग 49 होतोय, पण पर्यायामध्ये जर पाहिलं तर 9 चा वर्ग पा इथं पण 81 आहे, इथं पण 3 चा वर्ग 9 आहे, इथं 6 चा वर्ग 36 आहे, इथं 4 चा वर्ग 16 आहे. आवाज येतो ना? हा आवाज येतोय. स्क्रीन, हा स्क्रीन स्क्रीन उभी झाली पण. व्हिडिओ मोड आहे ना? परत एकदा जॉईन होतो. दिसते दिसतंय फक्त रोटेट झालंय. बरं ठीक आहे जाऊ द्या. आडवं होत उभं जा, उभी झाली इमेज. होईल होईल चांगलं. हा ओके झाले झाले. हा हा आवाज थोडा फक्त सर काढताना मोठा काढा म्हणजे अजून क्लिअर येईल आवाज मोठा. ओके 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 सर चित्र ओके. आता काय उदाहरणामध्ये आता पहिलं जे उदाहरण सोडलं तर त्या उदाहरणामध्ये काय होत होत की फक्त एका संख्येचा फक्त 3 चा वर्ग 9 होता. आता या पर्यायामध्ये सर्व पर्यायामध्ये पहिल्या पहिल्या अंकाचा पुढे वर्ग दिलाय 9 चा वर्ग 81 3 चा वर्ग 9 6 चा वर्ग 36 4 चा वर्ग 16. मग आता काय करायचं? कोण येत आहे? एक दोन मिनिटं सर परत जॉईन होत आहे. सगळ्यांनी ऑनलाईन जॉईन राहायचे, कोणी रिमूव्ह व्हायचे नाही. सर्व विद्यार्थ्यांनी जॉईन राहायचे, सर एक दोन मिनिटात जॉईन होत आहे. रेकॉर्ड सर, मायक्रोफोन ऑफ आहे, मायक्रोफोन ऑन करा. कॅमेऱ्याचे तिथे मायक्रोफोन ऑफ आहे, आवाज येत नाही. आवाज स्क्रीनच्या तिथे वरती बघा, मायक्रोफोन आहे, त्याला टच करा. मायक्रोफोन, मायक्रोफोनचं चिन्ह, माईकचं चिन्ह त्याच्यावर क्लिक करा. हा झालं ऑन झालं. आता या उदाहरणामध्ये सुद्धा आपल्याला
वर्ग दिलेले जरी असले तरी आता आपल्याला थोडा वेगळ्या प्रकारचा विचार करावा लागेल. आता इथं काय दिसतंय आपल्याला, आठचा वर्ग, पण इथं काय झाले, संख्या कमी झाली, -3 झाले. पहिली संख्या जी 8 होती, 8चा वर्ग इथे झालाय 5चा वर्ग, म्हणजे 8 मधून 3 मायनस केले तर 5चा वर्ग या ठिकाणी. मग आता इथं काय करावं लागेल, 7 मधून आपण 3 जर मायनस केले तर 4 येतील, आणि मग 4चा वर्ग 16, म्हणजे आपलं उत्तर 4 1 6 असं ते उत्तर येते, म्हणजे पर्याय क्रमांक 4 येते. म्हणजे फक्त वर्ग आहे, तिथं गोंधळून जाऊ शकतात मुलं की सगळ्या पर्यायामध्ये तर वर्ग दिले तर आता काय करायचं, तर तो पर्याय जर आपल्या येत नसेल तर आपण अंकामध्ये कमी जास्त करून सुद्धा त्या पर्यायांचा विचार करू शकतो. यानंतर कोड लँग्वेज मध्ये, सांकेतिक भाषेमध्ये थोडा वेगळ्या प्रकारचा प्रश्न आला. आता इथं आलाय 3/5 = 60, आणि तर 7/2 = किती. आता अशामध्ये खाली लिहायची काही गरज नाही, आणि लिहिलं तरी काही अडचण नाही. 3/5 याच उत्तर येते 60, तर 7/2 याच उत्तर किती येऊ शकतं. आता तसं भागिले जर केलं तर कोणताच काही संबंध लागत नाही, म्हणजे हे चिन्हाचा काहीच उपयोग नाहीये. फक्त आपल्याला 3 आणि 5 या दोन्ही अंकाकडे पाहायचंय, आणि त्या दोन्ही अंकांचा 60 काय संबंध आहे ते पाहायचंय. आता 3 आणि 5 जर विचार केला आणि पर्यायांचा विचार केला तर काय दिसतंय आपल्याला, 3 × 5. पण आता समजा मी असं केलं, 3 ला जर 5 ने गुणलं तर इथं होतात 15, आणि 15च्या पाड्यामध्ये 60 आहेत, म्हणजे 3 × 5 = 15, 15 × 60. इथं पण तेच करू आपण, आणि पर्याय आहे का नाही, जर समजा पर्याय नसला तर मग दुसऱ्या अँगलने त्याचा विचार करता येईल. परंतु जर आपला पर्याय जर बसत असेल तर त्या अँगलचा विचार करायला काय अडचण नाही. मग 7 आणि 2 याचा गुणाकार करू आपण, 7 × 2 = 14. इथं जसं 4 ने गुणलं तसं याला परत 4 ने गुणू, 14 × 7 = 14, 14 × 56, आणि 56 पहिला पर्याय आहे. त्यामुळं पर्याय जर आला तर मात्र आपलं जे आपण अंदाज घेतलाय तो आपला अंदाज बरोबर आलाय असं समजायचं. जर समजा नाही आला तर मात्र मग दुसऱ्या पद्धतीने आपल्याला विचार करावा लागेल. आता पहा त्याच्यासारखंच आहे, इथं चिन्हांचा वापर केला, इथं पट केलेली आहे, आणि आता खाली जर विचार केला तर 3 × 0 = 870, 2 × 1 = 420, 2 × 5 = 600, तर 2 × 3 = किती. मी तुम्हाला आता सांगितलं होतं की या चिन्हाचा जे म्हणजे गुणाकार भागाकार प्लस मायनस बेरीज म्हणजे याचा विचार करू नका. फक्त आता आपल्याला काय करायची, इथं संख्या कोणती दिसते आपल्याला, दरवाजे बंद करे, आपल्याला संख्या कोणती दिसते, 3 × 0 जरी असलं तरी गुणिले चिन्ह कट करू आपण. आता झाली संख्या तयार 30. आता 30 चा आणि 870 चा संबंध लावून पाहिजे. तो जर संबंध आपण लावला त्याच प्रकारचा 2 × 2 आणि 1 म्हणजे 21 चा संबंध लावून 420 संबंध लावून पाहायचा, आणि त्याच प्रकारचा संबंध याच्याशी लावून पाहायचा, 2 × 5 = 25 ची 600 चा संबंध लावून पाहायचा, आणि मग आपण उत्तराकडे जाणार आहोत. आता थोडा विचार केला, आता सांगितलं ज्याचे वर्ग घन पाठ असतील त्याच्या लगेच लक्षात येईल 30 ही कोणत्या संख्येच्या जवळ, 30च्या वर्गाच्या जवळ आहे का 30च्या घनाच्या जवळ आहे. तर मला असं वाटतं 30चा वर्ग जर पाहिला आपण तर 900 आहे. आता 900 पेक्षा किती कमी दिसते संख्या पाहिल्या पाहिजे लक्षात येईल, 30 ने कमी संख्या म्हणजे 870.
मग आता ही 870 संख्या आहे, तर काय होते संबंध जर पाहिलं तर त्या संख्येचा वर्ग आणि त्या वर्गातून तीच संख्या वजा करायची, जो जी संख्या आहे त्याच्या वर्गातून तीच संख्या वजा करणे. पण आता याच गोष्टीवर थांबायचं नाही, आपण काय करायचं परत पुढच्या संख्येचा संबंध लावून पाहायचा. आता इथं किती 21, 21 वर्ग, वर्गसंख्या पाठ पाहिजे सगळ्यांच्या, 21 वर्ग आहे 441, 441. मग त्याच्यामधून आपण परत हीच संख्या वजा करायची, 21 वजा केली आलं उत्तर पहा 420, म्हणजे आपला जो संबंध आहे तो बरोबर आहे. आणि खात्री जर करायची असेल तर आपण पुढची सुद्धा संख्या दिली त्याचं सुद्धा 25 वर्ग 625, आणि त्याच्यामधून ही 25 संख्या आपण मायनस केली तर 5 6 उत्तर येते. म्हणजे आता आपल्याला त्याचा संबंध समजला, आता उत्तर काढायला काही अडचण नाही. म्हणजे इथं गुणाकाराचा काही संबंध नाही, 23 संख्या घेतली, 23 वर्ग वर्गपाठ पाहिजे, 23 वर्ग 529, 529 मधून आपल्याला 23च वजा करायची 30 संख्या, तर ती वजा केली तर उत्तर किती आलंय पहा 506. म्हणजे फक्त वर्ग घनपाठ करू नये तर त्याचा संबंध काय आहे हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे. म्हणजे मी सुरुवातीला सांगितलं की वर्ग घन माहित आहे, परंतु त्याच्यातून किती कमी, कधी कधी असं येऊ शकतं 30 इथं 870 ऐवजी 930 असू शकतात. म्हणजे काय होतं इथं 30 वर्ग 900 असं आलं तर 30 वर्ग 900 आणि त्याच्यामध्ये 30+ केले तर 930 असं येऊ शकतं. मग आपलं पर्याय सुद्धा 23 वर्ग 529, त्याच्यामध्ये आपल्याला परत 23+ करावे लागतील. इथं मायनस केले कधी प्लस होतील, म्हणजे असे कोणते कधी कधी घन असतील, घनामधून आपल्याला ती संख्या मायनस करावी लागेल, किंवा घनामधून वर्ग मायनस करा, घनामधून वर्ग प्लस करा, म्हणजे अशा कोणत्याही प्रकारचं आपल्याला इथं विचार करता आला पाहिजे. त्यानंतर त्यानंतरचा प्रश्न, जर 264 264 बरोबर 498 तर 363 बरोबर किती. आता आपल्या लगेच लक्षात येणार, तुम्हाला मी सांगितलं एका खाली एक मांडून घ्यायची पहिले, 264 498, आता याचा संबंध लक्षात घ्या तरच आपल्याला 363 उत्तर काढता येईल. आता काय संबंध दिसतो याच्यामध्ये, आता इथं जरी 64 असला पण काय 2 वर्ग नाही येतो, इथं 498 इथं काही वर्ग घनाचा काही संबंध दिसत नाही. मग आता आपण अशा वेळी सुरुवातीला अंकामधील फरकाचा विचार करूया, म्हणजे 2 आणि 4 6 9 आणि 4 8 याच्यामध्ये आपल्याला असं दिसतंय की 2 मध्ये 2+ झालेत, 6 मध्ये 3+ झाले आणि 4 मध्ये 4+ झाले. इथं पण आपण 363 थोडे लांबल्या जवळजवळ लिहिले तर आपल्या लक्षात येणार नाही. याच्यामध्ये सुद्धा सुरुवातीला आपण अशाच प्रकारे सुरुवातीला 2+ करू, नंतर 3+ करू आणि नंतर 4+ केल्यानंतर आपले उत्तर तयार झालं 597, म्हणजे 597. तर अशा प्रकारे म्हणजे कोणत्याही प्रकारचं, म्हणजे आपल्याला एका अँगलने किंवा एका दिशेने विचार करून चालणार नाही, आपण प्रत्येक पद्धतीचा आपल्या डोक्यात असे जर अनेक उदाहरणं सोडले तर मला असं वाटतंय की आपल्याला कोणत्याही प्रकारचं उदाहरण आलं तरी सुद्धा आपल्याला ते सोडवता येईल. आता इथं पहा त्याच्याच खाली आहे, म्हणजे इथं क्रमवार फरक दिलाय 2 3 4 आणि इथं 27 आणि इथं आहे त्याच 4 9 4 18 पण दिलंय
सहा चार एक, तेराच पण दिलंय एक नाही नऊ एक, तर चौतीस साठी कोणता सांकेतिक अंक आपल्याला लिहिता येईल? तर आता इथं जर लक्ष दिलं तर मी तुम्हाला सांगितलं की आपलं लक्ष वर्ग घन याच्यामध्ये थोडं किंवा मूळ संख्या असतील याच्याकडे पटकन गेलं पाहिजे. आता इथं काहीतरी दिसतंय बा, जर क्रॉसनी पाहिलं तर इथं दोनचा वर्ग दिसतोय आणि इकडे सातचा वर्ग एकोणपन्नास दिसतोय. इथं सुद्धा एकचा वर्ग एक आणि इकडे आठचा वर्ग चौसष्ट दिसतोय. आता हेच तिसऱ्यामध्ये सुद्धा इथं एकचा वर्ग एक आणि तीनचा वर्ग नऊ, मग इथं सुद्धा याचा पर्याय सुद्धा आपल्याला चारचा वर्ग या ठिकाणी सोळा लिहायचा आणि तीनचा वर्ग नऊ. अशा प्रकारे म्हणजे इथं काय झालेलं आहे, वर्गच दिलेत परंतु आपण काय करतो फक्त एका खाली एक त्याचा विचार केला होता याच्या आधी, परंतु आता इथं काय झाले क्रॉस झाले म्हणजे पहिल्या अंकाचा वर्ग पुढे गेला आणि दुसऱ्या अंकाचा वर्ग हा सुरुवातीला आला, म्हणजे वर्गांची सुद्धा आदलाबदल या ठिकाणी केलेली आहे. आता पहा अजून वेगळ्या प्रकारचं उदाहरण आहे, इथं दहा त्याच्या खाली लिहून पाहू आपण काय बदल होतो. दहाला चौतीस म्हटलंय, सतराला पंचावन्न म्हटलंय, एकवीसला सदुसष्ट म्हटलंय, तर तेराला किती म्हणायचं? तर आता इथं प्रत्येक अंकाचा विचार होण्यापेक्षा आपण काय करू पट. आता एकचे तीन झाले समजा, इथं दोन प्लस झाले, झिरोचे चार प्लस झाले. आता इथं चार प्लस होतात, इथं दोन मायनस होतात, म्हणजे हा संबंध अंकाचा लागत नाही. मग काय केलं आपण, आता इथं पटीचा विचार करू, दहाची पट सावित्रिक तीस, तीन पट केली, त्याच्यामध्ये चार प्लस झाले तर चौतीस येतात. परंतु आता इथं थांबायचं नाही आपल्याला, कारण हेच उत्तर इकडे येते का ते पाहायचं आणि तेच उत्तर अजून तिसऱ्या अंकामध्ये येते का पाहायचं. आता सतरा, सतराचं तसंच करू आपण, सतरा त्रिक एक्कावन्न, एक्कावन्न मध्ये चार प्लस केले तर पंचावन्न येते, म्हणजे आता आपल्या लक्षात येते की आपलं थोडं थोडं आता बरोबर येत आहे. इथं पाहू परत एकवीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, याच्यामध्ये इथं सुद्धा चार प्लस केले, इथं चार प्लस, इथं सुद्धा आपण चार प्लस केले तर त्रेसष्ट प्लस चार उत्तर सदुसष्ट आले. आणि मग आता आपण उत्तराकडे जायला काही अडचण नाही, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा तीनने तीन पट करायची, तेरत्रिक एकोणचाळीस आणि त्याच्यामध्ये चार प्लस केले तर आपलं उत्तर त्रेचाळीस येते. तर अशा प्रकारे पट आणि त्याच्यामध्ये मी सुरुवातीला सांगितलं होतं की वर्ग घन असतील त्याच्यामध्ये काहीतरी प्लस मायनस केलेलं असतं, आता इथं पट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक अंक प्लस केलेला आहे. आता त्यानंतर हे जरा वेगळ्या प्रकारचं उदाहरण, कारण इथं तीन अंक दिसतात इकडं सहा अंक दिसतात. आता तीनचे जर सहा झाले तर एक लक्षात ठेवायचं की इथं एका अंकासाठी दोन अंक तयार झालेले दिसतात. आता हे तुम्हाला सांगितलं तसं लिहिताना समोर लिहायचं नाही, असं समोर केलं तर तुमच्या पटकन लक्षात येणार नाही, ही संख्या खालीच लिहायची, पंधरा चाळीस पस्तीस. आता पहा तुमच्या लक्षात येईल लगेच, त्याचे तीनला पंधरा झाले, आठला चाळीस झाले, सातला पस्तीस झाले, म्हणजे पाच पट झालेली, प्रत्येक अंकाची पाच पट, तीन पाचशे पंधरा, आठ पंचे चाळीस, सात पाचा पस्तीस. मग आता इथं उत्तर आपण डायरेक्ट लिहू शकतो, नऊ पाचे पंचेचाळीस, सहा पंचे तीस, चार पंचे वीस, म्हणजे सहा अंक, तीनचे जर सहा अंक झाले तर समजून घ्यायचं की एका अंकासाठी दोन अंक झाले, मग आपल्या त्याचा संबंध लक्षात येईल. यानंतर घन आणि वर्ग याच्यावर आधारित हे उदाहरण आहे.
पटकन जर पाहिलं तर लगेच लक्षात येणार नाही. सहाला 180, एका खाली एक घेऊ आपण. सहा 180, तीन 18, दहा 900. तर 9 ला आता एखादा आपण विचार करू शकतो की हा इथं काय झाले, 6 20 3 18 शून्य म्हणजे 30 निघूनले. आता इथं कुठं 30 निघूनले, इथं जर 30 निघूनलं तर 900 होईल, इथं तर 90 निघून, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगळं दिसते, म्हणजे हा पर्याय आपला किंवा हा अंदाज आपला बरोबर नाही. मग अशा वेळेस आपण एकतर संख्येची एक संख्येखाली तीन संख्या आली तर वर्ग घनाचा विचार करायला काहीच हरकत नाही. आता 6 चा वर्ग किती, 36. आता 36 काही अजून काही संबंध दिसत नाही. 6 चा घन 216. आणि हे जर म्हणजे घन, घनातून जर त्याचा वर्ग मायनस केला तर पहा आपलं उत्तर 180 आलं. म्हणजे त्या अंकाचा घन आणि त्याचा वर्ग आपल्याला माहित आहे, त्याचा घन 216 आणि त्याचा वर्ग 36, त्याची मायनस किती, 180. ठीक आहे, हे एक पर्याय आला आहे. परंतु दुसऱ्या संख्येमध्ये सुद्धा ते आहे का नाही ते पाहिजे. 3 18. आता याचा घन 3 चा घन 27 आणि 3 चा वर्ग 9. 27 मधून 9 गेल्यानंतर आपल्याला 18 येतात, म्हणजे आता आपलं उत्तर बरोबर. 10 चा घन 1000 आणि त्याचा वर्ग 100. 1000 मधून 100 गेल्यानंतर 900 येतात, म्हणजे आपलं हे बरोबर आहे. मग इथं सुद्धा आपल्याला तेच करायचे, 9 चा घन 9 चा घन किती आहे, त्याच्यासाठी आपल्याला पाठ पाहिजे. 729 आणि त्याच्यातून 9 चा वर्ग आपल्याला मायनस केल्यानंतर आपल्याला जे उत्तर येतं ते आपलं बरोबर आहे, म्हणजे आपलं उत्तर आले 648. आता पुढचं उदाहरण, 6 = 252. तीन 36 आणि 10 = 11. आता याचं थोडं पटकन लक्षात येणार नाही, आपलं लक्ष जर इथं गेलं तर लगेच लक्षात येईल. इथं 10 चा वर्ग 10 चा घन 1000 आणि त्याच्यामध्ये 10 चा वर्ग म्हणजे 10 चा घन 1000 आणि याच्यामध्ये काय झाले, आता 100 प्लस झाले. इथं काय झालं होतं, मायनस झाले होते, इथं प्लस झाले 1100. इथं पण 3 चा घन 27 आणि त्याचा वर्ग 9 येते 36, म्हणजे हे सुद्धा त्याची 6 चा वर्ग 36 घन 216 आणि त्याची प्लस केली तर 252च होईल. आणि त्याच प्रकारे आपण 9 चं सुद्धा अशा प्रकारे करू शकतो. फक्त 729 मधून 81 मायनस करण्याऐवजी आपण ते जर प्लस केले तर आपलं उत्तर येऊ शकतं. तर अशा प्रकारे अंकांसाठी अंक हा जो घटक आहे, उपघटक, आपण बऱ्याच उदाहरणावरून घेतलेला आहे. फक्त एक लक्षात ठेवायचे, तो जो अंक आहे म्हणजे त्या अंकासाठी जी सांकेतिक संख्या दिलेली आहे ती एका खाली एक जर लिहिली तर आपल्याला त्याचा दोन्ही मधला संबंध लगेच लक्षात येतो. त्यानंतर दुसरा जो उपघटक आहे याच्यामध्ये आता 5 उपघटक आहेत. आता दुसरा उपघटक आहे अक्षरांसाठी अंक, म्हणजे अक्षरे दिलेली असतात त्याच्यासाठी काही सांकेतिक भाषेमध्ये अंक दिलेले असतात आणि आपल्याला त्यावरून ते उदाहरण सोडवायचं असतं. अक्षराचा आणि अंकाचा काय संबंध आहे त्याच्याकडे थोडं लक्ष द्यायचं. आता
त्यातलं एक उदाहरण आहे, एका सांकेतिक भाषेत आगगाडी, आगगाडीला एक अंक दिलाय. आता अंकासाठी अंक आपण पाहिले, त्यामध्ये एकवेळेस आपण समोर लिहिलं तर थोडाफार संबंध सांगू शकतो, परंतु अक्षरासाठी अंक ज्यावेळेस आपल्याला सांकेतिक भाषेमध्ये दिले असतात ते कंपल्सरी खाली एकाखाली एकच लिहून, म्हणजे आपल्याला त्याचा संबंध लगेच लक्षात येईल. आगगाडी त्याला सांकेतिक भाषेमध्ये म्हणतात 9531. परवानगी, लांब लांब द्या, परवानगी याला सांकेतिक भाषेत म्हणतात 2876. तर याच सांकेतिक भाषेमध्ये गाडीवान हा शब्द कसा लिहाल? तर आता कधी कधी काय असतं की अक्षर आणि अंकाचा क्रम सारखाच असतो असं नाही, परंतु मला असं वाटतं याच्यामध्ये अंकाचा आता आणि अक्षर हे रिपीट झालेले नाही, त्यामुळं गाडीवान गासाठी 3 वापरलाय, डी साठी 1 वापरलाय, वासाठी 4 वापरला आणि न साठी 7 वापरला, म्हणजे याच्यामध्ये सरळ सरळ उत्तर आलेलं आहे. परंतु आता इथं जरी क्रम सारखा असला तरी प्रत्येक उदाहरणामध्ये आणि 8वीला तर क्रम सारखा नसतो, क्रम हा नेहमी बदललेला, अंकाचा आणि अक्षराचा बदललेला असतो. त्यामुळं मग काय करायचं ते आपण पुढच्या उदाहरणामध्ये पाहूया. आता बघा या उदाहरणामध्ये कसर, या सांकेतिक भाषेमध्ये कसर 407, रजक 420, सदर 467. तर द स क यासाठी कोणती सांकेतिक भाषेमध्ये कोणता अंक किंवा कोणती संख्या वापरता येईल? आता इथं जर आपण परत मी सांगितलं तसं एका खाली एक जर लिहिलं तर तुमचं चुकणार नाही. हे बघा, क स र 407, र ज क 420, त्यानंतर आहे स द र 4667. आता इथं बघा, इथे 4 सुरुवातीला आला, इथे 4 सुरुवातीला, इथे 4 सुरुवातीला, परंतु अक्षर सुरुवातीला इथं क, इथं र आणि इथं स आहे, म्हणजे अक्षराचा क्रम सारखा नाही. याच्यासाठी आता हे जर उदाहरण आपलं चुकून द्यायचंच नसेल तर एकाखाली एक मांडायचं, आणि आमच्या विद्यार्थ्यांना पण सांगितले की काय करायचं. आता पहा याच्यामध्ये 4 सारखा आहे, याच्यामध्ये 4 सारखा आणि याच्यामध्ये 4 सारखा, मग तिन्हीमध्ये कोणतं अक्षर सारखं आहे ते पाहायचं, म्हणजे अंक सारखा सारखे मग अक्षर कोणतं सारखं. तर मला असं वाटतंय र, इथं पण र आहे, इथं पण र आहे, म्हणजे र या अंकासाठी तर अक्षरासाठी 4 हा अंक वापरलेला आहे. आणि काय करायचं, एकदा र ला 4 वापरला खोडून घ्यायचं आणि इथं बाजूला लिहायचं र म्हणजे 4, कारण कधी कधी त्याच्यावर दोन दोन उदाहरणं पण येऊ शकतात. आता कोणता अक्षर कॉमन आहे दोन्हीमध्ये ते पाहायचं. आता हे बघा, इथं क दिसतोय आणि या गटामध्ये सुद्धा क दिसतोय, आणि कोणता अंक सारखा आहे, 0 अंक सारखा, म्हणजे क या अक्षरासाठी 0, ते कट करून घ्यायचं आणि बाजूला लिहायचं क म्हणजे 0. त्यानंतर आता इथं स, आता इथं पुढे लिहायची काय गरज नाही, स साठी 7 आला, ज साठी 2, आणि हा इथं बघा स आणि इथं पण स आलेलं आहे, मग स साठी इथं सुद्धा 7 आलेला आहे, स साठी 7, आणि उरलेले अक्षरे ज, ज साठी 2 आणि द साठी 6. आणि मग आपल्याला काय विचारले, द स क, आता द साठी इथं आलाय 6, स साठी आपण इथं काढलेले 7 आणि क साठी 0,
तर अशा प्रकारे त्याचं उत्तर येईल. आणि कधी कधी असं असतं, याचं उत्तर कधी कधी असं पण असेल 7-0-6 असं पण येऊ शकतं. आणि बाकीचे पर्याय थोडे वेगळेच असतील, 4-2-6-7-0-4 असे असू शकते. परंतु हे जे अंक 6-7-0 याचा क्रम सुद्धा कधी कधी बदललेला असेल. क्रम जर सारखा आला तर चांगलंच, पण क्रम जर सारखा नसेल तर त्या पर्यायामध्ये 6-7-0 हे तिन्ही अंक असतील तो पर्याय आपला बरोबर मानायचा. अशा प्रकारे हे मी सांगितलं तसं अक्षर वर असं अंक खाली घ्यायचे. त्यानंतर जे कॉमन अक्षर आणि कॉमन अंक कोणते येतात प्रत्येकामध्ये सारखे, तर ते शोधून त्याला ते कट करून घ्यायचे आणि पुढच्या बाजूला जर लिहिले तर आपलं हे उदाहरण 100% बरोबर येईल. आणि जर तुम्ही इथं म्हणले क ला हे आहे, र ला हे आहे, ते काय आपल्या लक्षात राहत नाही, ते पुढं लिहून घ्यायचं आणि कट करायचं, म्हणजे आपलं जे फोकस आहे तो पुढच्या अक्षरावरच राहतो. म्हणजे ते कट केले आता त्याचा विषय संपलेला असतो. आता त्याच्यामध्येच आपण जे उत्तर काढले त्याच्यामध्येच दुसरा प्रश्न आहे. म्हणजे कधी कधी एका प्रश्नामध्ये दोन उपप्रश्न असतात. तसं इथं दशक म्हणजे काय, दशकाचं उत्तर आपण काढलं 6-7-0. आता त्याच्यामध्येच दुसरा प्रश्न आला. आता आपण सगळे अक्षर आणि त्या अक्षराला कोणता अंक आहे आता आपल्याला माहित झाले. आता काही त्याच्या खाली प्रश्न आला तरी आपल्याला लगेच लक्षात येईल. 4-0 या अंकापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचा अर्थ पर्यायातून निवडा. आता 8वीला बऱ्याच मुलांनी आता अभ्यास झाला असेल, 2 अचूक पर्याय निवडा. म्हणजे एक पर्याय 5वीला फक्त एक पर्याय असतो, परंतु आपल्या 8वीमध्ये काही उदाहरणं अशी असतात की त्याला 2 अचूक पर्याय. जर तुम्ही एकच पर्याय बरोबर लिहिला तर ते उत्तर चुकीचं धरलं जाईल. म्हणजे याच्यामध्ये नीट पाहून घ्यायचं, 2 पर्याय सांगितले का प्रश्न नीट वाचायचा आहे. 2 पर्याय सांगितले असतील तर 2 पर्यायाचा विचार करायचा. आता इथं 4 आणि 0 या अंकापासून तयार होणारा शब्द अर्थपूर्ण शब्द आणि त्याचा अर्थ आणि त्याचे 2 पर्याय आता आपल्याला पाहिजे. आता 4-0 इथं लिहिले आपण, हे बघा आता इथं शोधायची गरज नाही. 4-0 4 म्हटलंय र आणि 0 म्हटलंय क. आता रक असं तर शब्द नाही होऊ शकत, अर्थपूर्ण रक हा शब्दच नाही, तर इथे शब्द काय झाला कर. आता पर्यायामध्ये जर पाहिलं तर आपल्याला कर हा शब्दच दिसत नाही. म्हणजे आता इथं आपल्याला समानार्थी शब्द पाठ असणे गरजेचं आहे. म्हणजे शब्दाचा अर्थ म्हणजे समानार्थी शब्द आपल्याला नीट वाचणं पाठ करणं गरजेचं आहे. कर, कर म्हणजे हात, आणि हाताला दुसरा समानार्थी शब्द आहे हस्त. म्हणजे हस्त हा एक आपला पर्याय आला. परंतु आता आपला प्रश्न आहे 2 अचूक पर्याय आपल्याला निवडायचे. आता कर या शब्दाचा दुसरा अर्थ आपल्याला माहीत पाहिजे. आपल्याला मराठीमध्ये तो घटक आहे, एका शब्दाचे 2 अर्थ 3 अर्थ, तर त्याचा सुद्धा नीट अभ्यास केला पाहिजे. कर शब्दाचा आपण हस्त आणि दुसरा पर्याय आहे कर या शब्दाचा दुसरा अर्थ आहे किरण. म्हणजे कर या शब्दासाठी दुसरा समानार्थी किरण, म्हणजे आपला पर्याय 1 आणि 3. आपल्याला 4 पर्याय जर असतील 4 गुण, तर पहिला आणि तिसरा पर्याय या ठिकाणी रंगवायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला समानार्थी शब्द, त्याचप्रमाणे एका शब्दाचे 2 अर्थ असे गोष्टींचा अभ्यास होणं गरजेचं आहे. आता त्यानंतर आपण मराठी अक्षर आणि अंकाचा विचार केला. आता इंग्रजी अक्षर सुद्धा याच्यामध्ये येतात. इंग्रजी अक्षर आणि त्याबद्दल सांकेतिक भाषेमध्ये अंक दिलेले असतात. आता हे उदाहरण आहे, एका सांकेतिक भाषेत LOAD लोड याला म्हणतात 1-2-1-5-1-4 किंवा
121514 पण आता त्याचा विचार आपण खाली लिहिताना करूयात. आपण मी सांगितलं तसं ते अक्षर ते वरती लिहायचे आणि त्याचा अंक खाली लिहू, मग आपल्या काहीतरी लक्षात येईल का? आता इथं चार अक्षर आणि खाली सहा अंक दिसतात, ठीक आहे. आता पुढचं पण लिहून घेऊया एकदा. आता गोट या शब्दाला 7 1 5 1 2 0 असं दिलेलं आहे आणि आपल्याला विचारलं एम ए के ई मेक म्हणजे काय. आता या 2018 आलेला प्रश्न आहे तो. हा आता आपल्याला इंग्रजी वर्णमालेचा त्याच्यातले जे अक्षर आहे त्याचा क्रम, क्रमवार म्हणजे त्याचा अंक लक्षात पाहिजे, त्याचा क्रम तो नंबर लक्षात पाहिजे. आता जर लक्षात असेल एल, एलचा क्रमांक 12, ओचा 15, एचा 1 आणि डीचा 4. तसंच जी, जीचा क्रमांक आपल्याला 7 येतोय, ओचा 15, एचा 1 आणि टीचा 20. मग तसंच एमचा क्रमांक आपल्या जर पटकन लक्षात असेल एम 13, एचा क्रमांक 1, एचा क्रमांक 11 आणि ईचा क्रमांक 5. हे क्रमांक जर 5 असतील तर आपल्याला ते अक्षर अक्षरमाला जी आहे ती पाहत बसण्याची सुद्धा गरज पडणार नाही. त्यानंतर उदाहरण आहे अजगर. आता हे थोडं वेगळ्या प्रकारचे आपण म्हणू या अजगर शब्द लिहिला त्याच्यासाठी आपल्याला अंक वापरले 2 7 5 3. त्यानंतर वसमत याच्यासाठी अंक वापरले 1 4 6 8. तर घालमेल हा प्रश्न नीट वाचलं तर आता बरेच मुलं विचार काय करतील, अरे याच्यात तर घालमेल हे शब्दच नाही, मग आता काय करायचं? तर घालमेल या शब्दाचा अर्थ काय, म्हणजे अर्थ असणारा शब्द त्याचा आपल्याला मिनिंग तिथं किंवा त्याचं सांकेतिक भाषेमध्ये अंक लिहायचे. घालमेल म्हणजे आपल्याला माहित पाहिजे याच्यात जे आर अंक अक्षर आले त आलाय म त व र ग त याच्यामध्ये, तर घालमेल म्हणजे आपण पहा एखाद्या वेळेस गरम होत असेल तर किंवा अशी घालमेल होती पाहिजे जीवाची. तसं तगमग आपल्या जीवाची काय होती, तगमग म्हणजे आपल्याला त्याचा शब्द जर माहित असेल तगमग, याच्यामध्ये काहीच नव्हतं पहा, अला 2 आहे सरळ सरळ याच्यामध्ये काहीच अक्षराचा आणि अंकाचा काही क्रमामध्ये आदला बदल काहीच केलेला नाही, सरळ सरळ फक्त आपल्याला त्याचा घालमेल्या शब्दाचा अर्थ जर माहित असता तर आपल्याला मग त ग म ग त 8, ग 5, म 6 आणि परत ग आलाय 5, तर त्याचं उत्तर हे 8 5 6 5 असं आलेलं असत. त्यानंतर अशाच प्रकारचं उदाहरण आहे. आता इथं थोडं आता नानख्या आहे पण आपण पाहूया तो उद्या घेऊ. आता करवत हा शब्द मी सांगितलं तसं अक्षर आणि अंक आले की ते एका खाली एकच लिहायचे. करवत 1 2 3 4. प र ख ड 5 2 7 8. तर व र क ड म्हणजे सांकेतिक भाषेमध्ये काय लिहिता येईल. आता सांगितलं तसंच प्रत्येक अक्षराला कोणता अंक येतो हे शोधण्यासाठी आपल्याला काय करायचं, कॉमन काय येतं ते पाहावं लागेल. आता याच्यामध्ये 2 कॉमन आलाय फक्त, सारखा 2 आणि अक्षर जर पाहिलं तर एकच अक्षर आहे र, म्हणजे र कट करून आपण त्याचं र म्हणजे 2. आणि पुढचे जे अक्षर आहेत ते हे अक्षर तिकडे गेलं नाही, तिकडचं अक्षर इकडे गेलेलं नाही. मग आता इथं कला 1, डला 8 आणि वला 3 अशा प्रकारे त्याचं उत्तर
येऊ शकते. फक्त एक अक्षर आणि एक अंक कॉमन आलाय तरी सुद्धा आपल्याला त्याचा एक अंदाज लावता येईल. आणि जर समजा जर पर्याय तो नसेल तर आपण याच्यामध्ये दुसरा सुद्धा अंक घेऊ शकतो. त्यानंतर एक थोडं एक उदाहरण घेऊयात आपण. एका उदाहरणामध्ये आता इथं तीन उपप्रश्न आलेले. आता समजा याच्यामध्ये वरती दिले एच ए डी म्हणजे 5-3-2, एस एच ई म्हणजे 1-4-5, डी आय ई डाय 3-9-1, आणि खाली दिलेले बघा क्रम यांचा सारखाच असेल असे नाही. म्हणजे या सांकेतिक भाषेचा अक्षराचा आणि अंकांचा क्रम सारखाच असेल असे नाही. आणि यावरून आपल्याला बाकीचे शब्द शोधायचे. आता एक प्रश्न कसा आलाय सॅट. आता तुम्हाला मी सांगितलं सुरुवातीला काय करणार आपण, एकाखाली एक घ्यायचे 5-3-2 एस एच ई 1-4-5 डी आय ई 3-9-1. आता समान कुठं आले ते पाहून घेऊ आपण. इथं एच एच आलाय म्हणजे आपण लगेच कट करून घ्यायचं एच ला 3 आणि सॉरी आता एच ला जर 3 केलं तर इथं नाही येते एच ला 5 आणि ते कट करून घ्यायचं एच ला 5. त्यानंतर इथं कॉमन ई आलेला आहे आणि अंक जर पाहिलं तर एक अंक कॉमन आहे ई ला 1. त्यानंतर इथं डी आलाय इकडे पण डी आलाय कॉमन आणि अंक जर म्हटलं तर 3 म्हणजे डी ला 3. आणि ज्यावेळेस आपण अंक आणि अक्षर ते कट करू म्हणजे आपला फोकस फक्त राहिलेला आहे. आता आपल्या लक्षात आलं ए ला 2 आहे, एस ला 4 आणि आय या अक्षरासाठी 9 आहे. आता कोणतं याच्यातला कोणतं प्रश्न दिला. आता इथं 3 उपप्रश्न आहेत पण त्या 3 उपप्रश्नाचे उत्तर आपण लगेच सांगू शकतो. आता एस ए डी आता झाले एस ए डी एस ला 4 ए 2 आणि डी ला आपण इथे काढले 3 4-2-3. आणि दुसरा प्रश्न थोडा वेगळा आहे. इथं एच ई आर हर हर शब्दाच्या विरुद्ध लिंगी शब्द आणि त्याचा सांकेतिक शब्द आपले सांकेतिक अंक पाहिजे. आता हर या शब्दाचा विरुद्ध लिंगी हर म्हणजे तिचा आणि त्याचा विरुद्ध लिंगी शब्द आहे हिज एच आय एस. आता आपण हे जर काढून घेतलेलं असलं तर आपण परत त्या याच्याकडे पाहायची गरज नाही. आपण उत्तर काढलेलं आहे एच म्हणजे 5 आय आय म्हणजे 9 आणि एस एस म्हणजे 4-5-9-4 अशा प्रकारे त्याचं लगेच उत्तर येते. आणि इथं त्याच प्रकारचा हा जरी प्रश्न आला 4-5-2-3-1 जर असेल तर त्या ठिकाणी कोणतं शब्द तयार होईल. अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचं उदाहरण जर आलं तर फक्त मला एक सांगायचं त्याचा फरक लक्षात घ्या. अंक अक्षर असेल तर एकाखाली एक लिहा आणि फक्त संख्या असतील अंक असतील तर त्याच्यातला फरक त्याच्यामध्ये वर्ग घन त्याच्यामध्ये किती फरक पडला किती पट आहे त्या पटीमध्ये एखादा मिळवलाय का घनामध्ये एखादा मिळवलाय एखादा प्लस मायनस केलाय का तो पाहायचा घन वर्गामध्ये प्लस मायनस असं जर आपण नीट लक्ष देऊन केलं आणि ही कट करण्याची पद्धत आपली राहू द्या एकही उदाहरण तुमचं चुकणार नाही. ठीक आहे धन्यवाद मला आज संधी दिल्याबद्दल सर्व जिल्ह्याच्या टीमचं आणि आमचे राहत्याचे गट शिक्षणाधिकारी पावसे साहेब त्याचप्रमाणे आमचे कामकाज पाहणारे पुरी सर यांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद सर. बघा विद्यार्थी मित्रांनो आज आपण बुद्धिमत्ता चाचणीतील सांकेतिक भाषा यातील उपघटक अंक अक्षरे हा घटक सरांनी बघा उदाहरणाद्वारे सविस्तरपणे समजून सांगितलेला आहे. याचा भारव 4-4% असून परीक्षेला हमखास यावर 2 प्रश्न असतात म्हणजे एक प्रश्न अंकावर राहील आणि दुसरा प्रश्न अक्षरावर राहील. तर ज्या प्रकारे सरांनी समजून सांगितलेलं आहे सरांनी बघा सुरुवातीपासून तुम्हाला त्याचे उदाहरणाचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. जर तुम्ही याच्यावर आधारित जर उदाहरणे सोडवले तर मला वाटतं हे दोन्ही प्रश्न एकाही मुलाचे फायनल परीक्षेशिवाय चुकणार नाही. तर आपल्याला जे आज बुद्धिमत्ता चाचणीसाठी तज्ञ मार्गदर्शक लाभले असे आदरणीय शिवाजी गायकवाड सर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा
नांदूर की खुर्द तालुका राहता यांचं मी जिल्हा परिषद आमदार व पंचायत समिती राहता शिक्षण विभागातर्फे मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि उद्या पुन्हा एकदा आपण बुद्धिमत्ताचा असलेली सांकेतिक भाषेतील राहिलेले पुढचा घटक घेणार आहोत. उद्या पुन्हा एकदा बरोबर 7 वाजता आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत. तर आजचा क्लास संपला असे डिक्लेअर करतो आणि थांबतो. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.